माधवी आज एक स्पेशल आंबट केला, एक टेस्ट कोण सांगतो काय कशी जाला म्हणून. हाय लायक झाला. तुम्ही ट्राय करांची या रेसिपी मस्त चांग आसा. आजची आमगेल रेसिपी नाव अवरेकाळू आणि नूडल्स घाल आंबड. ऐकतान युनिक असं नव्हे. या रेसिपी पळोवचेक एंड ते पळयांची इष्ट जाल्यार लायक करांची. आज हांव अवरो जीव अवरो नूडल्स स्प्रिंग ऑनियन धण्या मिरसांग बटाटो चण्या पीठ तांदळा पिठी मिरसांगे पिठी मीठ इतकी घालून एक आंबट करका म्हूण लेखला. सुरेख आतां बटाट गिसून घेता आनी ह्या शिंदून घेता सकड. आजी स्टार्च काढून उदकान घाला नानाचे काळी जाता तो बटाटो. बटाट पील घालला गिसिलो. आता नूडल्स घालता. अवरू घालता. स्प्रिंग ऑनियन आणि धणे मिरसांग घालता. मीठ घालता रुचेक लागता. मिरसांगे पिठी घालता. दोन चमचे तांदळा पिठी घालता. चण्या पीठ घालता एक 4 चमचे. एदे उद्दापा पडटा. काही नाही तेल घाला. तेल तापल्या आता आंबट सडता तांचो.
अवरेकाळू आणि नूडल्स घाल आंबट रेडी जाला. कितले युनीक असगी, तितलेची टेस्टी असं आणि क्रिस्पी असं. तुम्ही बी ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का. आमगेल चॅनलाक सपोर्ट करच्याक लाईक करायची, कमेंट करायची आणि प्लीज आमगेल चॅनलाक सबस्क्राईब करली नसल्यारी सबस्क्राईब करूक विसरू नकांची. थँक्यू. लाईक झाला. तुम्ही ट्राय करायची. या रेसिपी मस्त चांग असा. बाय.